नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी आज आपण या प्लेन ब्लाउजची खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. आणि मेन म्हणजे आपल्याकडे ब्लाउज पीस मधील कपडा हा एवढाच उरलेला आहे. यामधूनच आपल्याला खूप सुंदर डिझाईन तयार करायची आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर याची आता आपण उंची आणि रुंदी पाहूयात. तर या ठिकाणी मी उंची घेतलेली आहे 15 इंच. हे ब्लाउज शिवून तयार होतं 14 इंच. रुंदी पाहूयात. हे जे ब्लाउज आहे ते आपलं 38 साईजचं आहे. 38चा आपल्याला चौथा भाग करायचा असतो म्हणजे 9.5 इंच. आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी 2 इंच वाढून घ्यायचं असतं म्हणजे एकूण रुंदी येते 11.5 इंच. आणि या ठिकाणी शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच. आणि या ठिकाणी आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर गळ्याची रुंदी घ्यायची आहे आपल्याला या ठिकाणी 2.5 इंच. आणि इथून खालच्या साईडने गळ्याची उंची घ्यायची. तर या ठिकाणी आपल्या पाठीमागील गळ्याची उंची आहे 10 इंच. त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे म्हणजे 10.5 इंच. आणि खालच्याही साईडने आपला गळा 2.5 इंच आला आहे की नाही ते पाहायचं. आणि हा पाठीमागलचा गळा मार्किंग करून घ्यायचा. तर आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. तो कसा द्यायचा आहे या ठिकाणी काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी 2.5 इंचावरती टिक करायचं आणि इथून खालच्या साईडनी 8 इंचावरती एक टिक करायचं. आणि ज्या ठिकाणी आपण 2.5 इंचावरती टिक केलेली आहे त्याच्या आतल्या साईडनी अर्धा इंचावरती आणि या ठिकाणी 1 इंचावरती. तर आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊयात. आणि इथून खालच्या साईडने गोलच ठेवायचा आहे. तर या ठिकाणी आपली गळ्याची मार्किंग तयार आहे. तर हा गळा आपण कट करून घेऊयात. तर या ठिकाणी आपल्या पाठीमागलच्या गळ्याची कटिंग तयार आहे. तर हा पाठीमागलचा भाग आपण आता शिवून घेऊयात. अस्तरचा भाग खालच्या साईडने टाकायचा आणि याच्यावरती ब्लाउज पीसचा भाग टाकून घ्यायचा. ब्लाउज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू गेली पाहिजे आणि वरच्या साईडने उलटी बाजू आली पाहिजे. तर हा जो भाग आहे तो अस्तरच्या साईडने करायचा आणि या साईडने आपण गळ्याला आणि कमरेच्या भागाला शिलाई देऊन घेऊयात. हवं असेल तर कमरेच्या भागाला तुम्ही पट्टीही लावून घेऊ शकता. कोणाच्या ठिकाणी सुई आतमध्ये ठेवायची, टंचन उचलायचं आणि हा भाग थोडासा फिरवून घ्यायचा. परत टंचन खाली ठेवायचं आणि शिलाई देऊन घ्यायची. कमरेच्याही भागाला आपण शिलाई देऊन घेऊयात इथून. हा एक्स्ट्रा कपडा आणि हा एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेऊया. त्यानंतर आपण गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घेऊयात. त्यामुळे आपल्या गळ्याची फिनिशिंग खूप मस्त येते. हा भाग आता आपण इथून पलटी करून घेऊयात. आणि इथून वरच्या साईडने आपल्याला आता शिलाई देऊन घ्यायची आहे. या वरच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची इथून. आपण कमरेच्या भागाला शिलाई देऊन घेऊयात. या साईडनी पूर्ण भागाला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर आता आपण डास देऊन घेऊया. डास देण्यासाठी आपल्याला शोल्डरचं सेंटर घ्यावं लागतं आणि खालच्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथून डास देऊन घ्यायचा. डासची उंची घ्यायची आहे आपल्याला 4 इंच. तर हा भाग आपला तयार आहे. तर आता आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. हा जो शिल्लक राहिलेला कपडा आहे त्यामधूनच आपण डिझाईन तयार करणार आहोत. याच्या आपल्याला आता पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर याच्या आपल्याला छोट्या पट्ट्या कट करायच्या आहेत. त्या आपण 3 बाय 3च्या कट करून घेऊयात.
तर याची आता आपण डिझाईन तयार करणार आहोत। त्यासाठी आपल्याला सुई आणि दोरा लागणार आहे। तर हे दोन्ही टोकं एकमेकावरती ठेवायचे आणि दुसरेही दोन्ही टोकं एकमेकावरती ठेवायचे आणि इथून खालच्या साईडने आपल्याला शिवून घ्यायचं आहे। आणि खालच्या साईडने गाठ देऊन घ्यायची। परत दुसरी पट्टी घ्यायची आणि अशाच पद्धतीने आपण शिवून घेऊयात या ही पट्टीला। आणि या ठिकाणी हे दोन्ही साईडचे दोरे घ्यायचे आहेत आणि गाठ देऊन घ्यायची आहे। अगोदर व्यवस्थित करून घ्यायचं, नंतर गाठ देऊन घ्यायची। गाठ आपल्याला खालच्या साईडने द्यायची आहे। तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने फूल तयार केलेलं आहे। तर आपण बाकीचे फुलं तयार करून घेऊयात। तर या ठिकाणी आपण हे 3 फुलं तयार करून घेतलेले आहेत। तर हे फुलं आता आपल्याला पॅक करायचे आहेत। सुई आणि दोरा घ्यायचा। तर हे फुलं आपण या ठिकाणी ठेवून पॅक करून घेणार आहोत। त्या पद्धतीने हे आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे। पण एक एक फूल घेऊन पॅक करून घेऊयात। या ठिकाणी मी फुलं हे पॅक करून घेतलेले आहेत। तर आता आपण लेस लावून, तर आता आपल्याला गळ्याला लेस लावायची आहे। तर आपण इथून लेस इथपर्यंत लावून घेऊयात। तर इथून आपण थोड्या अंतरावरती परत लेस लावून घेऊयात। अंदाजे अर्धा किंवा पाऊण इंच अंतरापासून लेस लावून घ्यायची इथून। आपण दुसऱ्याही साईडने याच पद्धतीने लेस लावून घेऊयात। त्यानंतर आता आपण लेस इथून इथपर्यंत लावून घेऊयात। लेस या ठिकाणी फोल्ड करून घ्यायची आणि इथून लेसला आपण शिलाई देऊन घेऊयात। तर इथून परत आपण लेस लावून घेऊयात। दुसऱ्याही साईडने आपण याच पद्धतीने लेस लावून घेऊयात। तर आता आपण या फुलाला मणी लावून घेऊयात।
तर याच पद्धतीने आपण सर्व डिझाईनला मणी लावून घेऊया। तर या ठिकाणी पाहू शकता आपले डिझाईन कंप्लीट झालेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे आणि या डिझाईनला लुक खूप छान आलेला आहे आणि अंगात ब्लाउज घातल्यानंतर ही डिझाईन खूप अप्रतिम दिसते। तुम्ही ही नक्की तुमच्या या प्लेन ब्लाउज वरती शिवून पहा, खूप सुंदर दिसते ही डिझाईन। या ठिकाणी हे आपल्याला पॅच लावायचे आहेत। तर ही डिझाईन आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका। जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येतं आणि तो तुम्हाला व्हिडिओ मिळून जातो। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।